त्या दिवसापासून ज्या मैदानात त्याला काढलाय तिथनं त्याची माघार नाही. प्रत्येक ठिकाणी एक नंबर झाला. बरेच जणांची इच्छा आहे बरं का की मैब्यान बक्कासूर गाडी पाहिली पाहिजे. येणाऱ्या काळात पाळणार का? एक दिवस का होईना पण मथुर संघ पाळताना दिसणार. जे आत्ताची मैदानं बघायला येत नाहीत ती सुद्धा माणसं मथुरची मैब्याची गाडी एक दिवस बघायला येतील. त्यानंतर असा सोनारपाड्याचा सोन्या त्याच्या बाजूने पुढं होता, मग तरीसुद्धा मैब्याला त्यानं हातात धरलेला तो सोडला. सुनील मोरेने तोडगा काढला की माझ्या दृष्टीनं दोन्ही गाड्यांचा एक नंबर. एवढ्यात कमी वयात एवढी मोठी बक्षिसं नसलेली कोणी घेतली हो? कधीही कुठल्या बैलाने एवढी मोठी बक्षीस घेतली नाही. त्यांनी एवढी फायनल पण आदत वयात कुठल्या बैलाने घेतली नाही. दात बघूया का? हो बघूया की. त्या भारत बरोबर बुलेटचं एक नंबरचं मैदान, तिथला तरी किस्सा सांगायचा. 2 फेर आणि आज तीनची आमची गाडी बरोबर सोडा किंवा एकाच गटात घाला, इतकी ते हाऊसन आणि पुन्हा चहा प्यायला एकत्र बसत होती. आत्ताच्या काळात या तरुण पिढीला तो राग सहन होत नाही. माहिती आणल्याच्या नंतर तुम्हाला वायदे कळाली, तुम्ही बऱ्याच जणांना दिली. तुम्ही नाही घेतली? मी नाही कोणाकडे घेतली. त्या जुनी माणसं होती ती वचनाला जागणारी माणसं होती. शाळेत मी गेलो की माझ्या गाडीचा आवाज आला की मैब्याची गाडी आली, मैब्याची गाडी आली. मी शाळेतली मुलं सुद्धा फॅन तर त्याची इतके आहेत. काल आमची पहिली बिनजोड सासवडला, म्हणजे आम्ही बिनजोडचा आमचा छंदही नाही आणि आम्ही कधी बिनजोड खेळत नाही. पुण्या मुंबईची लोक बिनजोड खेळतात आणि आपल्याकडं जी पद्धत आहे ती 3 फेरीची फायनलची. पण शब्द गेला होता आपले महाराष्ट्र बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष फडके साहेब ह्यांच्यापाशी आपलं जाणं येणं आपलं संबंध असायचं आनंदराव पहलवानच्यामुळं. तिथं बसल्या आपलं एकदा आम्हाला द्या, एकदा आम्हाला द्या. म्हणलं त्यांना एकदा देतो, पण बैल तुम्हाला मुंबईला नाही आपलं घाटाव कुठंतरी बिनजोडला मी देईन. मग ते तिने काल सांगितलं सासवडलाच या. मग ते आमच्या इकडल्या लोकांचा आपल्या बिनजोडला नको नको म्हणून विरोधच होता. पण तरीसुद्धा शब्द दिला, शब्दाला जागायचं म्हणून काल आम्ही घेऊन गेलो. आणि त्याच्या कारकिर्दीतले म्हणजे तसा हा 2 वर्षात आपल्याकडं 3 फेरला आदतमध्ये बरीचशी एक नंबर केली. पण बिनजोडचं सुद्धा काल त्यानं आमच्या सगळ्यांची मान अशी ताट करून ठेवली की बिनजोडसुद्धा काल त्याने चांगली केली. तसे पाहिली तर मिल्का आणि देवा ही नामांकित नावाजलेली गाडी आहे, म्हणजे ती गाडी काही कमी नाही. पण आम्हालाही पहिल्या शर्यत असताना चांगल्या बैलावर खेळायचा जो आनंद होता ती सुद्धा गाडी खूप चांगली पळाली. म्हणजे अगदी तोंडावर निकाल झाला. त्याच्या अगोदर 2-2.5 छकड्यानं तीच गाडी पुढं होती. फॅने जे काल नाशिकवरून 1-2 गाड्या आल्या होत्या, पंढरपूरवरून आल्या होत्या, म्हणजे खास बैलासाठी. म्हणजे त्या लोकांचा माझा असा समोर ओळखसुद्धा नाही, पण ती खास तिथनं सकाळी पहाटे 5 वाजता फोन आला की आम्ही निघलो नाशिकवरनं, म्हणजे पंढरपूरवरनं. नाशिकवाली तर आज संध्याकाळीच निघली होती खास बघायसाठी. इतके फॅन ते, अगदी असंख्य फॅन त्याचे आहेत. आणि त्याचा काही वेळेला आम्हाला फायदाही होतोय आणि काही वेळेला इतका तोटा होतोय. पण ते ज्यांना ज्याची आवड आहे त्या माणसाला नाराज करून चालत नाही. काल थोडा आम्हाला त्याचा त्या फॅनचा थोडा आम्हाला त्रासच झाला, कारण काल जी दुसरी आमची शर्यत होती ती सुद्धा गाडी चांगली होती. कारण हे तुमचा बकासूर त्यांचे आमचे संबंध चांगले आहेत. अनेक दिवसापासूनची त्यांची आमची इच्छा आहे की आपली दोन्ही बैल एकत्र पळवायची. सकाळीच मला काल शर्यत होऊन सुद्धा सकाळीच मला जवळजवळ 5-6 फोन झाले त्यांची की आपण एकत्र पळूया हे करूया. तर ती सुद्धा गाडी चांगली होती. मग तिने अशी दोरी लांबडी आडवी लावली, त्यामुळे त्यांचं पब्लिक आत आलं नाही. पण आमच्याकडं पब्लिक इतकं होतं की त्यांना मागं सरा म्हटलं तर ते हात जोडून सांगत होती की आम्ही मागं सरणार आहे, फक्त आम्हाला मैब्या बघायचं. म्हणजे त्यांना खालनं सुद्धा बघायचं होतं म्हणून अगदी चाकरू अशी आडवीच थांबायची. आणि आपली पहिली शर्यत असल्यामुळे आपल्याला पुढचं बैलाला चाकरू दिसत नसल्यामुळं तो निकाल त्यांचा सामना दिला. त्यांनी मान्य केला, आम्ही मान्य केला. चांगली आपली खेळीमेळीच झाला. म्हणजे महिबेला एवढ्या पब्लिकची सवय नाही. नाही पहिल्यांदा म्हणजे इकडं पब्लिक तिकडल्यापेक्षा जादा असते, परंतु ती बॅरिकेड वगैरे लावल्यामुळे पब्लिक मागं सरकून उभं असते आणि तिथंच पब्लिक चाकरूच बघायसाठी खास आडवे येतात. त्या संयोजकांसुद्धा सांगितलं की आमच्या इतक्या बिनजोड्या सासवडला होतात पण एवढं पब्लिक कधीच आलं नाही आणि खास तुमच्या बैलासाठी झालं, त्यामुळे मागं सारून आम्हाला कटाळा आला. फक्त चाकोरी पब्लिक माझी एकच विनंती आहे की चाकोरी बैलाला तुम्ही त्याचं फॅन आहात, या तुम्ही जेवढं येईल तेवढं तो तुमची हाऊसच पूर्ण करणार. फक्त त्याला दिसायसाठी चाकोरी मोकळी ठेवा. मोकळी ठेवलं तर ते तुम्ही ज्या आता नाशिकवरून जी लोक आलीत
आणि त्यांना जे त्यांच्या डोक्यात होतं ते त्यांना पाहायला मिळालं नाही. चाकरी जर मोकळी असती तर निश्चित त्या नाशिककरांचं पंढरपूरवर जी लांब लांबनं लोक आली त्यांचं समाधान झालं. आणि शर्यत झाल्यानंतर पुन्हा आम्ही मैबे बांधायला याला सगळे म्हणजे मैदान इकडे पुन्हा बाकी शर्यती बघायला लोक थांबलीच नाही, सगळीच तिकडं आली आणि ती पब्लिक निघालं होतं. पण पुन्हा आमची दुसरी शर्यत एक आपलं तिथं बोलता बोलता बोलणं झाल्यानंतर पुन्हा ते पब्लिक थांबलं. मग ती सगळी म्हणजे तिथं नेऊन बांधल्यापासून जी त्याच्या शेजारी घोळका होता ते दिवसभरात आम्ही तिथनं टेम्पोतनं भरून हल्लेपर्यंत घोळका काय हल्ला नाही, पब्लिक त्याच्याकडेच होतं सगळं. बापू हे जे फॅन आहेत ना, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर म्हणजे जिथं शर्यती होत नाही तिथं पण ह्याचे फॅन आहेत. फॅन आहे. आता आपल्याकडचीच जी बैलगाड्याचा छंद असणारे काय उच्च विभूषित लोक आहेत ते अगदी देशभरात आपले आहेत. म्हणजे तुमच्या म्हैसूरला आहेत, बेंगलोरला आहेत, इकडं हैदराबादला आहेत, चेन्नईला सुद्धा आपले काही मित्र आहेत. त्यांना छंद आहे. त्या यूट्यूबमुळे व्हॉट्सअपमुळे इतकी ती प्रसार याचा होतोय की मला त्या चेन्नईमधनं मागल्या महिन्यात फोन आला का आणि मी तुमच्या महिब्याचा फॅन आहे. म्हटलं चेन्नईत कसं काय तिकडं? नाही, माझं गावच महाराष्ट्रातलं आहे. मी आता यूट्यूबला बघितलं तर आपल्याला आवडलं आणि मग तिने ते स्क्रीनशॉट आणि त्यांचं ते आणि ह्याच्यातनं माझ्या आता संबंध जुळायला लागले, ओळखी व्हायला लागल्या. आपल्यातले पुण्यातले एक डॉक्टर आहेत तुमच्या ह्याला म्हैसूर सिटीच्या तिकडं त्या बाजूला आपली जनावरांची डॉक्टर आहेत. ती औषधं जी जनावर तयार करतात त्याचं चेकिंग त्यांच्याकडे आहे. ते सुद्धा फॅन आहे. ते आता मला म्हटलं दिवाळीत मी सुट्टीला येणार आहे, त्यावेळी आवर्जून मी एक दिवस तुमच्याकडे घालवणार आहे. बापू लहान मुलं भेटतात का हो? अहो लहान मुलं म्हणजे मी आता तुम्हाला सांगायला विनोद वाटेल, शाळेत मी गेलो की माझ्या गाडीचा आवाज आला की मैब्याची गाडी आली, मैब्याची गाडी आली. मी शाळेतली मुलं सुद्धा मॅडमला सोडायला गेलं की मॅडम काय तुमचा मैब्या, काय तुमचं, मॅडम म्हणायचं. मॅडमला आता काय इतके मॅडम आमच्या रागवतात मुलांना बैलगाडा मुलं, पण तरीसुद्धा मॅडमला इतकंही करते ती. म्हणजे इतकी लहान मुलं अगदी पहिली दुसरीतली मुलं सुद्धा व्हॉट्सअप चालू केलं किंवा यूट्यूब चालू केलं की सरळ त्या ह्याच्या मैब्या म्हणते ती की सगळं त्याचे व्हिडिओ त्याचे होते आणि लहान लहान मुलं सुद्धा मोठ्यांना दाखवत बसते. म्हणजे तुमचे विद्यार्थी पण फॅन झाले. फॅन झाले. दुर्गा उत्सव आपला होता त्यावेळी पुण्यातल्या महिला नगरसेविका त्यांच्याबरोबर 5-6 महिलांच्या गाड्या आल्या. तिने घरी सांगितलं की आम्ही महालक्ष्मीला जातो आणि त्या सगळ्या गाड्या घेऊन शोधत इथं आल्या. जवळजवळ 3-4 तास त्या इथंच बसल्या. तिने आणलेलं जेवण वगैरे तिथं बैलांच्या बसून खाल्लं आणि मग आमच्या आबा साधा माणूस आबा म्हटले तुम्ही नक्की कुणीकडं आला काय? तर आम्ही पुण्यावरून आलो पण आम्हाला बैल बघायचं होतं. म्हटलं तुम्हाला बैल बघायचं म्हणजे तुम्हाला कसं काय? तर म्हटलं आमच्या घरातली सुद्धा ना आमची मुलंसुद्धा लहान लहान नातूसुद्धा यूट्यूबवर उघडते ते ना आम्हाला महिब्याचं दाखवतात म्हणून आम्हाला तो महिब्या कसला आहे ते बघायचं होता. आम्ही आता देवीला जात नाही, इथं त्या देवाला दर्शन घेतो आणि इथून संध्याकाळी 5 वाजता पुन्हा इथनं पुण्याला गेली. म्हणजे इतका महिला वर्गसुद्धा ह्याच्यावरती महिब्यावरती फॅन झालेत. आता तुम्ही जुन्या काळापासून हा नाद बघताय हा, म्हणजे तुमच्या बंदीच्या अगोदरचा नाद नाही तर ही बैलगाड्या शर्यत आणि आत्ताची काय फरक पडला हो? किती फरक झाला? जुन्या ज्या बैलगाड्या शर्यती होत्या त्या जुनी माणसं होती ती वाचनाला जागणारी माणसं होती. दिलेला शब्द पायरा असेल किंवा दिलेला निकाल असेल त्याला जागत होती. समजा चुकभुलीनं पंचांच्याकडनं निकालाचं काही कमी जास्त झालं तर ते दिलेला पंचांचा निकाल मान्य करून पुढच्या 8-10 दिवसात जिथं मैदान आहे तिथं आवर्जून त्या यात्रा कमिटीला सांगत होती की मागल्या मैदानाला आमचं झालंय आणि आज 3ची आमची गाडी बरोबर सोडा किंवा एकाच गटात घाला. इतकी ते हौसन आणि पुन्हा चहा प्यायला एकत्र बसत होती. आत्ताच्या काळात या तरुण पिढीला तो राग सहन होत नाही आणि ज्याची बैल आहेत ती मालकं चांगली आहेत पण त्याच्या पाठीमागले जे हितचिंतक आहेत म्हणजे अगदी महिब्याचे असतील किंवा इतर बैलाचे असतील त्या हितचिंतकांना तो राग सहन होत नाही आणि मग ती व्हॉट्सअपवर काहीतरी वेडवाकड टाकणं आणि ह्याच्यातनं वाद निर्माण करण्याचा प्रयत्न. तसं पहिले म्हणशील तर बक्षिसं एकदम कमी होती, आत्ता बक्षिसं जास्त झालीत आणि आपल्याकडे हे मागल्या 2-3 महिन्यात जे आपल्या घाटावरती चालू झाल्यानंतर जी मैदान झाली त्यात आवर्जून मी नाव सांगेन सुनील मोरे. जे आम्ही एखादं मैदान व्हॉट्सअपला पडलं की सुनील मोरेंना फोन करतो की दादा तुम्ही आहे का त्या मैदानाला, कारण त्यांचं नाव टाकलेलं असतं अनाऊन्सर म्हणून आणि ते जर आहे म्हटले तर आम्हाला गॅरंटी लागते की हे मैदान होणारच.
हे असं काय फायनल पळवायचं आणि प्रवेश फी गोळा करायची आणि पुन्हा निघून जायचं असं सुनील मोरे ज्या मैदानाला अनाऊन्स असतील तिथं होत नाही. आम्ही आत्तापर्यंत सुनील मोरेंना फोन करून ते जर म्हटले की ते मैदान रास्त होणार आहे तर त्या मैदानाला आम्ही जातो आणि ती मैदान सगळी रास्त झालीत. सुनील मोरेंच्याच गाववाले का पेडगाव मला वाटते काय माझा परिचय नाही झेंडेवाल्यांचा, कारण मी खाली झेंड्याकडे कधी गेलोच नाही, मी वरच. तर तो सुद्धा झेंडे टाकायचा रास्त माणूस असला तर त्या गावचं ती मैदान झालेलंच. अगदी सुनील मोरें तरी 750+ असं मैदान पार पाडलं. म्हणजे आजपर्यंत इतिहासच तो झाला. इथून पुढं होईल सुनील मोरेने घेतलं तर 1000 गाडीपर्यंत सुनील मोरे पार पाडू शकतो. 77, 78, 99 गाड्याने फेर पार केलं तर सुनील मोरेनेच केलं. आणि काही ठिकाणी 30-30 गट सुद्धा होत नाही, तर संध्याकाळी म्हणते ती वाटून देतो जावा, बक्षीस पुकरायचं जादा पण द्याच नाहीत. हे अलीकडचं काही ठिकाणी व्हायला लागले. बापू हे जात बरेच 1 नंबर झाले. किती 1 नंबर झालं? ह्याचे ज्या वेळ फक्त आत्तापर्यंत आम्ही ह्याला बाहेर काढल्यानंतर एक मांडव्याचं मैदान वाटून दिलं, फायनल झालं नाही. आणखी एक कोणतं मला आठवण त्या मैदानाला एक वाटून दिलं ना. तर ज्या वेळी ह्याला आम्ही बाहेर काढलाय 8व्या-9व्या दिवसाच्या दरम्यान आम्ही ह्याला बाहेर काढतो त्यावेळी ह्याचा 1 नंबरच झाला आहे. ह्याची सुरुवात आता 26 जानेवारी मला येईल तो दिवस आठवतोय माझ्या दृष्टीनं आणि माझ्या दृष्टीनं. तो सोनेरी दिवस. त्या दिवशी आमच्या गडा मच्छिंद्रगडचा विठ्ठलाबा वाळवा तालुका बैलगाडा संघटने अध्यक्ष त्यांचा नाग्या बैल उजवीचा, त्या नाग्यानं याला लहान असताना म्हणजे आत्ता आहे एवढा आहे पण जवळजवळ एवढाच असेल तो आणि आकुड एवढाच हा असताना त्याला 1 नंबर त्याला करून दिला. अगदी अत्राळी नाग्यानं पाटकोळी जसं आपण लहान मुलं घेऊन पळतो तसं त्याला लहान घेऊन त्याला पळालं आणि तिथनं 1 नंबर केला. त्या दिवसापासून ज्या मैदानात त्याला काढला आहे तिथनं त्यांची माघार नाही. प्रत्येक ठिकाणी 1 नंबर झाला. जवळजवळ 17-18 फायनल झाली त्याची 1 नंबरची. मोठी बक्षीस कुठली गेली? मोठी बक्षीस माझ्या स्मरणातली एक आम्ही हांडेवाडीला 1,11,000चं होतं. एक आदत आणि एक बैल त्याच्या जोडीला आम्ही आमचं मित्र मैत्रित्वाच्या नात्यातनंच आम्ही पुण्याच्या एका बैलावर घेऊन गेलो होतो आणि तो बैल गटालाच अगदी जरा चाकोरी त्याने सोडली. आमच्या पाहुण्यांचाही श्री म्हणून होता मासुलीच्या आमच्या पाहुण्यांचा, त्याचंही फडक्या पंच्याबरोबर होतं. त्या गाडीचा घोटाळा झाला. मग ही आम्ही दोन्ही आदत एकत्र घातली आणि आदत घालून तिथं आम्हाला 4 फेरे झाले आणि तिथं दोन्ही आदतनी 1,11,000 1 नंबर ती केलं. ती पहिलं मोठं सगळ्यात. त्यानंतर बुलेटचं एक मैदान म्हणजे आदत असताना ओपनचं मैदान आणि तिथं उत्तम गवळी किरणप्पांचा भारत या भारतबरोबर बुलेटचं 1 नंबरचं मैदान. तिथला तरी किस्सा सांगायचा. 2 फेरं आम्ही महिब्या डावीनं कडनं पळाला आणि दुर्दैवानं 3रा फेरा फायनलला आम्हाला उजव्या कडेला चाकोरी आली. अंधार पडला होता. गाड्या सुटल्या, गाड्या पुढं होते. फक्त तोंडाला थोडंसं पब्लिकमुळं भरत तोंडाला दबला आणि तिथं सामना झाला तर इकडल्या पंचांनी निकाल दिला अलीकडल्या गाडीला, तिकडल्या पंचांनी दिला त्या गाडीला आणि मग तिथं सुनील मोरेने तोडगा काढला की माझ्या दृष्टीनं दोन्ही गाड्यांचा 1 नंबर. पण मुंबईमध्ये शर्ती होतात ते दोरा कोणी तोडला त्याच्यावर. तर आता मी सांगतो तेवढा एका मागल्या कोणीच काही बोलायचं नाही. एक चिठ्ठ्या टाकूया. आमदार पडळकर साहेब तिथं होते. पडळकर साहेबांनी चिठ्ठ्या टाकायच्या आणि पडळकर साहेबांनी चिठ्ठ्या टाकून ज्यातली पडळकर साहेब चिठ्ठी उचलतील त्या गाडीचा 1 नंबर. आणि तिने चिठ्ठ्या दिल्या. पडळकर साहेबांनी नावं लिहिली. त्या मालकाचं नाव लिहिलं, आमचं नाव लिहिलं आणि तिने अशा सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या आणि चिठ्ठी उचलली. त्याच्यात नाव महिब्याचंच निघलं आणि मग बुलेट महिब्याला ती वाहन म्हटलं तर मोठं महिब्यानं तिथे 1 नंबर केला. त्यानंतर विरकरवाडीला 3 पहिला दुसरा तिसरा तिन्हीलाही होंडा गाड्या होत्या. तिथेही महिब्यानं भरतबरोबर कात्रच्या बाबर यांच्या भरतबरोबर ते भरतबरोबर आमची 4-5 1 नंबरची मैदान झाली. ते मैदान ते म्हटले काही करून मला पाहिजेत. ते म्हटले मला सुनील मुळीक म्हणून त्या बैल सांभाळणार आहे. म्हटलं मला गाडी नाही, मला गाडी पाहिजे. मलाही मी ठरवलं तर मनाची खुणगाड बांधली होती. मलाही भाच्याला एक गाडी द्यायची. आबांचा चिरंजीव सोन्या म्हणून आमचा सांभाळ करतो, त्याला गाडी द्यायची होती. आता गाड्या 1 नंबर जरी केला तरी एकच गाडी मिळणार. पण तरी म्हटलं त्या दिवशी ठरवलं की 1 नंबर केला तरी 1 मिळणार आहे. आपण 1 नवीन घेऊ आणि त्या दोघांना 2 देऊ. अशा तिथं आम्ही 2 गाड्या विकत घेतल्या तिथंच. म्हणजे मिळालेली बक्षीस 1 आणि दुसरी 1 घेतली. 1 सुनीलला म्हटलं तू नेन, 1 सोन्यानं. अशा गाड्या आम्ही 2 आणल्या. बक्षिसाची कोणाला दिली? बक्षिसाची आपल्याला आणली
आणि खरेदी करून दिली ती त्यांना दिली सोन्याला बक्षिसाची दिली. दिली. आणि कुठलं हो? मसवडचं एक फायनल जोरात झाला होता. मसवडचं तिथं सगळीच नामांकित बैल होती. ओपनचाच अड्डा होता आमचाच माहिब्या आदतचा. तिथं आमच्या वाघगावचा एक बैल निशाण चांगला पळतो, निशाण होता. सोनारपाड्याचा सोन्या होता, फडक्याप्पांचा सर्जा होता, बाजी होता. अशी चांगली सगळी बैल होती. आणि आम्ही हा बैल गाठला होता भरत. आणि गाड्या अशा शिमीला वेगवेगळ्या फुटून निघल्या चिठ्ठ्यावर रास्त करून. त्यात सगळ्या ह्या गाड्या राहिल्या. फायनल तर असं झालं की आपण हातानं जसं मालका म्हणतात मला ही चाकोरी पाहिजे, तशा सगळ्यांना चाकोऱ्या गेल्या. आणि तिथं मला आता वाटलं की ह्या सगळ्या गाड्या आहेत. त्यानं आमचा थोडासा तो बैल थोडा नर्वस होता भरत. त्यामुळं एक नंबर गावतोय का नाही. पण ड्रायव्हरनं आमच्या त्यावेळी कमाल केली. गाड्यांच्या वर गाड्या आणली. ज्यावेळी 3 हिस्से गाडी पळून आली त्यावेळी आमची गाडी 4 नंबरला होती. आणि तिथून पुन्हा ड्रायव्हरनं काय केलं की आता तो बैल हलत नाही, चाकोरी सोडणार नाही हे म्हटल्यानंतर असं सोनारपाड्याचा सोन्या त्याच्या बाजूनं पुढं होता. मग तरीसुद्धा महिब्याला त्यानं हातात धरलेला तो सोडला, त्याच्या शेपटीला हात घातला आणि हलवला. महिब्यानं गाडीच मोकळी केली, सुट्टाच निकाल केला. आणि त्या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ आणि आत्ताचे जे सगळ्यांच्या हृदयात ह्याच्यात आहेत, फॉर्ममध्ये आहेत असे शहाजीबापू पाटील, हे 2 आमदार तिथं होते. शहाजीबापू पाटलांनी तरी कौतुक केलं. आणि त्याच ठिकाणी जयकुमार गोरेभाऊने जाहीर केलं की मी मानदेशी फाउंडेशनला 25 लाखाचं बक्षीस तिथं लावू. बापू हा बरेच जणांची इच्छा आहे बरं का की महिब्यान बक्कासूर गाडी पाहिली पाहिजे. येणाऱ्या काळात पाळणार का? पळणार, कारण बक्कासूरचं मी गेलं 2-3 महिने झालं आमच्या आबांच्या जवळ इथं बसलेल्यांच्या जवळ बक्कासूरचं कौतुक करतो. कारण मला चांगल्या बैलाचं पळणारं कौतुक होतं. तोही ह्याच्या एवढाच आहे. ती माणसं बक्कासूरच्या बरोबरची जी मालक आहेत ती माणसं अतिशय चांगली आहेत. काल आम्ही बिनजोडलेलो, आता त्यांना माहीत नाही की त्यांच्या विरोधात महिब्या पळणार आहे. आणि महिब्याला माहीत नाही किंवा आम्हाला माहीत नव्हती की आमच्या विरोधात तो पळणार. आम्ही एकत्र बसलोय. म्हणजे ही दोन्ही लपून बैल होती. लपून होती. ही दोन्ही बी लपून लपून त्यांनाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही. पण तिथं पळावं लागलं. त्यावेळेस सुद्धा पळायच्या अगोदर सुद्धा म्हटलं आपण कधी घालूया. तर ती मला फेरं द्यायला सुद्धा मच्छिंद्रगडच्या फाटी येतो म्हटली. म्हणजे इतकी ते नाही आहे, फक्त त्यांची इच्छा आहे. आणि मी त्यांना सांगितलं पळाली की गाडी आपण ठेवायची, फुटायची नाही, काय नाही. तर ती पोरं अतिशय चांगली माणसं ती आहेत. त्यांच्या मागली काय आहेत ती जरा हुल्लडबाज करतात, पण तिथं मालकांचा त्यात काहीच दोष नाही. ती मालक चांगले आहेत. आणि भविष्यात आम्ही ते फेरवाजा तो बैल घालणार आहे. फेऱ्याला जर आमची गाडी चांगली पळाली तर आम्ही तशीच गाडी पण आपल्याला घाटमाथ्यावर आम्ही ती ठेवणार. बापू बऱ्याच जणांना आता अपेक्षा आहे बरं का की महिब्या मुंबईमध्ये आला पाहिजे. तर पुढचं प्लॅन कसा आहे तुमचा महिब्याचा? मुंबईमध्ये तसं बिनजोड आमची इच्छाच नव्हती, कारण ते आमचं काम नव्हतं. आणि आमच्या आबांनाही किंवा आमच्याबरोबर जी बैलगाडी शौकीन आहेत आम्हाला तो छंद नाही की बिनजोडचा किंवा ह्याचा. पण दिलेल्या शब्दाला जागायचं म्हणून काल केलं. पण काल जरा दुसऱ्या फेरीला आम्ही इतकं जरा नाराज झालो की पब्लिक आडवं येणं म्हणजे फॅन म्हणा का, तर त्याला खास बघायसाठी म्हणजे त्याची गाडी बाद व्हावी, त्याचा घोटाळा व्हावा म्हणून ते करत नव्हतं. तसं आता राहुलभाईंचा बैल ज्यांच्याकडे बांधायला आहे गिरवीत, त्यांचंही आपलं संबंध आहे. ती सारखी पोरं फोन करत होती की फेरा टाकूया. पण आई म्हटलं की त्या बैलाला बैल तो मथुर अतिशय चांगला. मथुरच्या ह्याची जर गाडी तुम्ही पळाय बघितली तर ड्रायव्हरनं फक्त नुसतं कासरेच धरायचं आहे, बैलांना कुठल्याच हात लावायचं, इतकी पळणार. त्यांचाही फोन येतो. आता आम्ही कसं आहे, आत्ता बैल आपल्याकडे पळतोय, त्याच्या मागं पळत नव्हतं कोण मागवतो. त्यांनाही मी सांगितले तुम्हाला मी एक दिवस मी बैल देईन. पण ती 2 बैल एवढी मोठी एकत्र आल्यानंतर मग गाडी ह्यांची धरायची कोणी, हा प्रॉब्लेम येणार आहे. पण तरीसुद्धा त्यांच्याबरोबर एकदा आम्ही पळवणारच आहे. फक्त तो पळवताना मुंबईमध्येच पळवायला लागेल. मी आता आबांच्यावर किंवा हे सगळ्यांच्यावर, कारण मी ह्याला खरेदी करून घेतला आहे, ह्याला काय खुराक वगैरे पाठवून देतो एवढंच माझा संबंध आहे. पण आता ह्याच्या अंगावरलं जे प्रत्येक मांस जे तयार केले ते सगळं आबांनी केलं आहे. काल तिथे गाडी बसल्यानंतर मी फोन केला, गाडी बसले त्यावेळी फोनवर नव्हते, कुठे गेले तर म्हटले ते ठाकूरवर, ते सगळ्यात जीव मैद्यापेक्षा जीव आबांचा त्या ठाकूरवर. कुठे गेले तर त्याला वैरण आणायला गेले. तो बैल जर जाग्यावर असला तर ते घर सोडत नाहीत. एक वेळ ह्याला बांधून ठेवा, त्याला न्या येतील.
इतका जीव आहे त्यांच्या म्हणजे विकायचं म्हटलं तर त्या बैलाचं सोडून बोला, म्हणजे इतका जीव त्या बैलावर त्यांचा आहे. जागतिवंत खिलार आहे तो. हा? एकदम म्हणजे आकर्षक बैल आहे तो. बापू एक एक दिवस का होईना पण मथुर संघ पाळताना दिसणार. हो पळवू की, कारण दोन ज्यावेळी मथुरची तिचा मालक आहे ती चांगली हे म्हणजे आपल्याला काय ती बैल पळवायची आहे म्हणूनच तिने फोन केलाय किंवा माझी इच्छा आहे. आपल्याला ह्याच्याबरोबर पळणारा बैल जर आपल्याला मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. दोन्ही बैल पळतील, माथा एकत्र म्हणजे हे होईल, कुठला खालीवर असा होणार नाही आणि एक दिवस पळल. कारण ती चांगली माणसं ती आहेत. दोन्ही बी एका बांधीची बैल आहेत. एका बांधीचे आहेत. असं भाऊ पळतात असं वाटतं. असं वाटणार ते मथुर मोठा भाऊ आणि महिब्या छोटा भाऊ असं ज्यांना बघा. पण तिथं ज्याचा कधी आत्ता जी मैदानं बघा येत नाहीत ती सुद्धा माणसं मथुरची महिब्याची गाडी एक दिवस बघायला येतील. येणार कारण त्यांना ती म्हणणार आपण आपला हाय जीवन तोपर्यंत एकदा डोळ्याची तर आणि हाऊस फेडून घेऊया दोन्ही एकदा पळताना. बऱ्याच जणांनी मला सांगितलं की एक दिवस तुम्ही पळवा की म्हणजे पळवायला काय राहुलभाईंचं आणि आपलं कधीच काय असं कधी बिनजोड धरलेलं नाही किंवा असं काही नाही. व्यक्ती चांगली आहे, बघितले बैलावरती अतिशय प्रेम आहे त्या माणसाचं. म्हणजे मुंबईसारख्या शहरात राहून सुद्धा बैलावर अतिशय, आणि बैल तुम्ही बघितलं असं बैल गोंधळा वगैरे गेलं तर मथुर त्यांच्यापासून हलत सुद्धा नाही. इतकं प्रेम, बैलाला प्रेम दिल्याशिवाय बैल हे करत नाही आणि पळेल एक दिवस. बापू आता आपले सातारा, सांगली, सोलापूर, पुणे भागात मोठी मैदान होणार आहेत येणाऱ्या काळात. काय नियोजन केलंय का की कुठलं मैदान कसं काय? नियोजन मैदान किती मोठं आहे, बक्षीस किती आहे ह्याच्यापेक्षा ते मैदान कसं होणार आहे. म्हणजे आता बऱ्याचशा ठिकाणी डायरेक्ट फायनल एक पहिली पद्धत सुरुवातीला असायची. 3 फेरं काढून गाड्या सगळ्या चांगल्या व्हायच्या. कोणाची तरी यात्रा कमिटीची येणार गाडी आणि ती डायरेक्ट मधनंच सुटणार, ती बी तोंड काढून सुटणार आणि मग दिवसभर 3 फेरं काढणार बैलासनी दुसरा तिसऱ्या चौथ्या नंबराकडे जायचं. आणि ह्यांची यात्रा कमिटीने 1 नंबरचं बक्षीस लावलं. आणि ती तर मी मगाशीच उल्लेख केला की सुनील मोरे ज्या मैदानावर असतील त्या मैदानावर मलाच असं नाही असंख्य बैलगाडी शौकीनांना वाटते की सुनील मोरे तिथं मैदानामध्ये म्हणजे संध्याकाळी कुणाचा ना कुणा तरी 1 नंबर बसला तो आपल्याला बघायला मिळणार. उजेडाबरोबर फायनल घेणार. यात्रा कमिटीला सगळ्यांना समजावून सांगून काही निर्णय यात्रा कमिटीचं जरी चुकलं तरी त्यात दुरुस्त करून तो सुनील मोरे मैदान घेतो. त्यामुळं येणाऱ्या काळात बैल कोणती घालायची, उजवीनं ह्याच्याबरोबर जो बैल चांगला आपल्याला वाटेल. आता हा डावीनं पब्लिककडनं काहीच अडचण नाही, मधनं काही सगळीच बैल पडतात. फक्त आम्हाला उजवीच्याकडनं पब्लिककडनं बैल पळणारा असा बैल मिळेल आणि जर तो बैल ह्याला जुळला तर त्याच्याबरोबर पळवणार. हा उजवीनं पब्लिक न काय तसा हा बैल पहिला उजवीचाच, डावीपेक्षा उजवीनं गती आहे. पण नाग्याबरोबर पहिलं मैदान नाग्या उजवीचं असल्यामुळं जर डावीनं आम्ही घालून केलं आणि पळायला लागल्यानंतर प्रत्येकजण बघतोय डावीनं पळताना, मग पैरा करणारा विचारा येतोय उजवीचा बैल. त्यामुळे उजवीनं आम्ही आमचा विवेक पाटलांचा बंड्या म्हणून बैल एक चांगला बैल आहे, त्याच्याबरोबर कुंडलला आम्ही उजवीनं ह्यांना बाहेरनं घालून पळवला. तिथंच तालीम सराव देताना आम्ही ह्याला उजवीनं घालतो. डावीपेक्षा उजवीनं गती जास्त आहे. हो, पण आता आबांचं आमच्या म्हणणं असं आहे की आता पळतोय ना डावीनं, मग कशाला बळनं उजवीनं घालायचा. मी त्यांनाही सांगितलं माझ्या आता एक इच्छा राहिली की मैदानात 3 फेर उजवीनं जरा पळवायचं आहे. एकदा उजवीनं पळलं की मग एका बैलाची 2 बैलाची किंमत एका बैलाला झाल्यासारखं झालं. बापू हे अजून आदत नाव आदतच अजून आता सूट पाडली कदाचित ह्या महिन्याभरात किंवा 1-2 महिन्यात दात लावील. सूट पाडली आहे त्यानं. दात बघूया का? हो बघूया की. बघा सूट आहे त्याला सूट आहे सूट का? म्हणायचं. हा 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 दात पडल्यावर मोठा उगावतो, हा हा. मग त्याला दुसरा म्हणायचा. हे सूट आहे. अख्खा बोट सुट पडल्या अजून दात लावायला हे आपण लावील ह्या महिन्याभरात दात लावील. आहे ना? दूध सूट पडले म्हणून सांगा, दात लावलेला नाही. नाही सूट पडली आता आहे ना? सूट पडले म्हणायचं. पण लावणार म्हणजे आपण काय ह्या महिना घेतोय का 15 दिवस घेतोय का 2 महिने घेतोय, पण लावणार दातात. माहिती कसा आहे, कसा तुम्हाला कसं वाटतं? आता तुमचं नाही म्हटलं तर ती 40 वर्षाची ह्या क्षेत्रात हो 35 वर्ष झाली. 35 झाली हा? कसा वाटतो माहिती कसा पळ कसा आहे त्याला? मैद्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय लहान वयात तो इतका पळाला की
आज पातूर कुठलाच बैल एवढा लहान वयात पळाला नाही. इतका सुंदर बैल पळाला. अजून आदत आहे तरी सुद्धा ओपनमध्ये खेळतो. एवढ्यात कमी वयात एवढी मोठी बक्षिसं नसलेली कोणी घेतली हो? कधीही कुठल्या बैलाने एवढी मोठी बक्षिसं घेतली नाही. त्यांनी एवढी फायनल पण आदत वयात कुठल्या बैलाने घेतली नाही. तुमच्या आठवणीतला एखादा दिवस की खरंच ह्यो माहिती बैलच आहे. आता त्याच्या आठवणीबद्दल बोलायचं झालं तर मी मुंबईला होतो 26 जानेवारीला सर सांगते ते. आणि म्हणजे आम्हाला वाटायचं मोहिब्या लहान आहे, एकदम लहान आहे, आपल्या मोठ्या बैलावर नगा घालू ह्याची सगळ्याला सांगत होतो. पण ह्याने आपला सांधा साधून मी मुंबईला गेल्याला बघून आणि मैदान इथं तांब्याला होतं म्हटले आम्ही बैल तर घेऊन गेलेच, पण मैदानात गेल्यानंतर पुन्हा त्यांचं व्हिडिओ पडायला लागलं. बाबा मेहब्यान नाग्या बोलतोय, मी मुंबईतनं बघतोय आपलं त्यांचं. आणि गट झाला, सेमी झाला, म्हटलं आता फायनलला पळवू नका. यांच्या डोक्यात पळवायचं नव्हतं, पण ती परत आणखीन काही त्याच्यावर प्रेम बसलेली नाही, गाडी चांगली पळत्या, पळवूया काय होतंय बघूया. मग ते फायनल तरी असं घेतलं ह्याने की गाडी सॉल्व पास करून जाऊन परत आली तर तेव्हा दुसऱ्या गाड्या आल्या. एवढ्या फरकानं फायनल घेतलं. म्हणजे एवढं कमी वयात नाग्यावर 3 फेर पळालाय. हो, नाग्यावर त्यानं 5-6 फायनल अशी 1 नंबरची घेतली आहेत की चांगल्या गाड्या मारून घेतली. बापू खरेदीला म्हणजे सोन्यानं सुचवलं का तुम्हाला? खरेदीला म्हणजे मी आमच्या मॅडमची शाळा शेरी, हा. माझी खुबी हा. सोडून तिकडे निघालो. तेवढ्यात मैसूर संभा तानाजीप्पांचा संभा आहे, तिने टेम्पो आणला होता. आणि टेम्पो आणल्यानंतर खोंड खरेदी घेऊन निघालो. तरी मी चहा घेऊन निघालो तरी टेम्पोवरून आले दिसलं, म्हणलं कुठली तर खोंड आली म्हणून तिकडं गाडी वळवली. तिकडं गाडी वळवल्या मी दिसले मला बोलवून घेतलं. सोन्यानं बोलवून घेतलं. हा. आणि सोन्यानं बोलवून घेऊन सांगितलं की सोन्याला म्हटलं काय आहे का नाही एखादी वस्तू, का सगळा असाच माल आहे. म्हणजे वस्तू एक आहे पण ती संभा म्हणतो द्यायची नाही. मग म्हटलं द्यायची नाही, मग पण ती घ्या, चांगली वस्तू आहे. म्हटलं कोणच्याही तर ही टेम्पोला बांधलेली. म्हणजे तेव्हा तुमच्या मनात नव्हतं. या सोन्यानं सांगितलं घ्या म्हणून. त्याच्या अगोदर माझी 2-3 वासरं होती आबांच्यापाशी. हा. सोन्यानं सांगितलं. सोन्याला म्हटलं का घेऊया, पण बाकीचं पुन्हा त्याला सांभाळायचं कसं, मला आबा कावतेली तिकडं किती खोंड पाठवून देत आहे म्हणून. ते म्हटलं मी सांभाळतो. असं वेळी ह्यानं मला तो घ्यायला लावला. आणि त्यामुळे ह्याला आणि ज्यानं आणला संभानं आणि ह्याला नाही विसरणार, कारण ह्यांनी माझ्याकडे बोलवूनच लक्ष्मी दिल्यासारखी दिली. बरोबर, तो योगच जमला तिथं नेमकं तुमच्याकडे आला सोन्या. पहिली माहिती नव्हती ती माहिती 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 करून दिली. पहिली सरांनी दिली हा. लय जणांस त्यानंतर मी दिले बऱ्याच जणांनी सरांनी ह्याच्यावर बैल घालायसाठी, पण मी अजून पण 1 रुपया कोणापासून घेतला नाही. म्हणजे माहिती आणल्याच्या नंतर तुम्हाला वायदी कळाली, कळाली. तुम्ही बऱ्याच जणांना दिली. पण तुम्ही नाही घेतली. मी नाही कोणाकडे घेतली. मला विचारतात किती द्यायचं काय ते, पण मी नाही कोणाकडे घेतली, घेणारी नाही. बैल माझं संबंध बैलगाडीवाल्यांशी सगळे चांगले, काय सगळी माणसं चांगलीच आहेत. मी मगाशी सांगितलं, जो स्वतः बैल सांभाळतो ती व्यक्ती अतिशय चांगली आहेत. फक्त त्याच्या पाठीमागला हितचिंतक वर्ग जो आहे तोच वर्ग जरा व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे करतो. बैल आज आपले सगळ्यांची बैलं पळतात. मी मगाशी सांगितलं फडके शेठचे संबंध चांगले आहेत, त्यांना बैल दिला. तुम्ही मगाशी बकासूरचं घेतलं, बकासूरचं त्यांनाही बैल देऊया. त्यांचा आपल्यासारखा पळतोय म्हणून ते आपल्याला मागतात. त्यांना जो मागतात त्यांना असं काय वाटतंय का माझा कमी पडणार आहे पण तो चांगला पडणार आहे, तो ओढून आपली बसवल, नाही वाटत त्यांना. त्यांनाही वाटतंय माझाही त्यांच्या एवढाच पडणार आहे म्हणून ती बैल मागतात. आणि आपण कोणाला कमी लेखायचं नाही. शेवटी हे जनावर आहेत, आज पळतंय म्हणून मागतात, उद्या कमी पळेल, त्यावेळी आपल्याला कोण मागणार आहे. पण ज्यावेळी एखादी वस्तू आपल्याला देईल त्यावेळी पळणाराकडे आपण जाणार आहे पुन्हा मागायला. फक्त मागणाराने बी काय केलं पाहिजे, या त्याच्या जोडीतला म्हणजे एकदम लय माता खालीवर होणारा किंवा बाहेर घेऊन जाणारा असल्याने मागितलं तर मग जरा घोटाळा होतोय. मग त्यांना नाईलाजानं सांगावं लागतंय की परत नंतर देऊया. कारण आता आणि जर एखाद्याची गाडी पळत असली तर मी माझा स्वभाव आहे, ज्या बैलावर गाडी पळेल तो दुसरा मालक जोपर्यंत कंटाळत नाही तोपर्यंत मी गाडी नाही फोडणार. ड्रायव्हरसुद्धा आमचं तसंच, ज्या ड्रायव्हरला पळती तो ड्रायव्हर जोपर्यंत पळवाय नाही म्हणत नाही तोपर्यंत तोच, मग बदलायचा नाही. बरं बापू, कालच्या सासवडच्या मैदानात अचूक ड्रायव्हर नव्हता हो दोन्ही फेऱ्याला. काय झालं होतं, हा आपण ज्या दोन्ही बैलांना बैल दिला होता ती बैल ज्या ड्रायव्हरला पळतात, मी सांगितलं आमच्या बैलाची काही काळजी नाही. फडकेंचा ड्रायव्हर विठ्ठल तो सर्जा पळवणारा, तुमचा बैल ज्याला पळतो तो बसवा. आमचा ड्रायव्हर होता बरोबर, त्या ड्रायव्हरचा तुम्हाला बसले तर बसा. पुन्हा ह्यो जो होता बल्ल्या
तो कायम आमचा बबलू ड्रायव्हर पळवतो. हा सुद्धा लहानपणी बबलू ड्रायव्हरने थोडा पळवलाय. पण तुमचा बैल पळतो, ज्याला पळेल त्याला बसवा, आमच्या बैलाची काय अडचण नाही म्हणून ती ड्रायव्हर बसवले दोघं. बापू आता ठाकूर कसा पळतोय काय? घरची गाडी म्हणला तुम्ही दिवाळी नंतर पळवणार आहे आम्ही. हा? झालेत आता ठाकूरचं आणि ह्याचं मैब्याचं 2-2 फेरे झालेत. चांगली गाडी पळती. आणि आता ज्यावेळी मुंबईला बिनजोड चालू होतील त्यावेळी जर ही बाकीची बैलं मुंबईला गेली तर त्यावेळी आपल्याकडचा सीझन गावगावच्या यात्रा वगैरे ह्या चालू होतात. त्यावेळी आम्ही आमची दोन्हीच घरचीच गाडी पळवणार आहे. आणि दोन्हीकडनं गाडी पळणार आहे. उजवीनं हा कडन पब्लिककडनं पळतोय, डावीनं तो पळतोय. काही वेळेला वेळ आली तर हा पुन्हा डावीला तो उजवीला, अशी आमची गाडी पळणार आहे. आता ह्या 4-2 दिवसात आम्ही आता पुन्हा फेरा टाकताना ह्या दोन्हीचाच टाकणार आहे. मग आता ही दोन्ही घरची पळवताना गाडी बांधलेली नव्हती बांधली. म्हणजे थोडी आपली खाली सुट्टीला, कारण ह्याच्यापेक्षा हे जर यात्रा जास्त केलीत मैदानं, सुट्टीला एकदम पिकअप घेईल त्यावेळी काय होऊ नये म्हणून थोडी ही केली होती. पण हा त्याला तसा इतका कमी पडत नाही. नाही बापू हे मैब्याचं फॅन आहे इथं. आणि आपल्या ओळखी जायचं, त्यांना म्हटलं मैब्याची मुलाखत घ्यायला जाणार आहे मी. ते म्हणले मी पण येणार आहे, मला घेऊनच जावं म्हटले. हाय ते म्हणजे काही वेळेला जर मैदान नसल्यानं आमची भेट झाली, बैल काढला नाही, आम्ही खास ते आला असेल म्हणून बघायला आलो. आता तडसरचंच तुम्हाला सांगतो, तडसरमध्ये विना प्रवेश फीचं महाराष्ट्रातलं 1 नंबरचं मैदान झालं. विना प्रवेश फीचं तडसरला त्या गावकऱ्यांच्या मार्फत मैदान घेतलं तिने. बक्षीस वगैरे चांगलं होतं. पण आम्हाला विरकरवाडी करायची होती, कारण मी बादशाला शब्द दिला तुला गाडी देतो, बुलेट मिळाली होती म्हटलं तुला गाडी देतो म्हटलं, तर आमचं ठरलं ती करायचं. आणि मग बऱ्याच जणांना वाटलं की लिंबोड्याच्या मैदानानंतर पुन्हा मैबे बाहेर काढलेल्या म्हणजे 100% तडसरच्या मैदानावर असेल. तिथं ही चाहते मंडळी सगळे आली का आम्ही खास बैल मैबे बघायला आलो. मैबे म्हटलं असं असं झालंय, बैल तिकडं पळवायचा आहे. आणि तिथं ह्याच्या जोडीचा जो भरत होता तो तिथं आला होता. त्यामुळे तो भरत दिसल्यानंतर पुन्हा आणखी बरीच लोक आली की भरत आहे म्हणजे मैबे आहेत. म्हणजे अशी त्या जाईल त्या मैदानावर बरीच काय ज्यांच्याकडे नंबर आहेत ते फोन करतात. आणि मी शक्यतो शाळा माझी चालू झाली, मुख्याध्यापकाचा चार्ज असल्यामुळं शाळेत असले की मी जरा बाहेरले फोन टाळतो. त्यावेळी मी फोन उचलले, काही वेळेला फोन स्विच ऑफवर मला करून ठेवायला लागतो. म्हणजे मैबे आल्यापासून तुम्हाला मोबाईल स्विच ऑफ स्विच ऑफ कर. मला बॅटरी दिवसात 3 वेळा चार्ज करावी लागते शाळेत सुद्धा. इतकं मला फोन करतात लोक. पोरं तर म्हणते तुम्हाला 2-2च मोबाईल लागणार आहेत. कारण भयंकर. आणि त्या लोकांची चूक नाही, म्हणजे त्यांना बसल्या बसल्या वाटतंय करूया फोन. आता गेल्यानंतर यात्रेत गेल्यानंतर बरीच लोक अशी जवळ येते, सर तुमचा नंबर सांगा की. मी एक जण फोन नंबर विचारतो तेव्हा बाकी शेजारचे 10-20 लोक असतात, ती लगेच नंबर टाईप करून घेते. आणि ती पुन्हा घरी गेले की फोन. त्यामुळे कुणाचा आलाय शेव तरी करायचं, किती नंबर करायचं शेव. पण आहे ना बापू, मला चांगला अनुभव आहे तुमचा. मी 2-3 वेळा बघा फोन केला, तुम्ही शाळेत होता उचलला नाही, पण तुम्ही रिटर्न फोन केला परफेक्ट टायमिंगला. संध्याकाळ मी करतो संध्याकाळी. म्हणजे शेवटी कसं असते काय एखादं महत्त्वाचं काहीतरी काम असतं, बैलाचं असेल किंवा काय कोणाचं किंवा दुसरा कोणाचा तरी नंबर द्या, त्याचं काहीतरी काम असल्याशिवाय ती व्यक्ती फोन करत नाही. पण आपण उचलायचं राहिलोय, आपल्या कामामुळे उचल नाही, पण त्यांना आपण रिटर्न करून विचारलं तर पाहिजे नेमकं काय. आता तुमचा नंबर माझ्याकडे शेव नाही, फक्त ह्या व्यक्तीचा फोन येऊन गेला आहे, यांचं काहीतरी काम असल्याशिवाय त्यांनी फोन केलेला नाही, म्हणून मी रिटर्न फोन करतो तुम्हाला. म्हणजे ज्याचा नंबर शेव नाही त्यांना पण रिटर्न करतो. धन्यवाद बापू. मग एवढा वेळ दिला आणि एवढं उन्हात उभं राहिला. तुम्ही शाळेत पण उन्हात जात नसतात, मग आपल्या मुलाखतीसाठी 1 पाऊण तास तुम्ही उन्हात उभं राहिला. धन्यवाद बापू. थँक्यू.